या बातमीचे प्रायोजक आहेत ट्विंकल इंग्लिश मीडियम स्कूल सोलापूर। मी विश्वभूषण जगन्नाथ कांबळे, राहणार 130 राजीव गांधी नगर, भवानीपेठ, सोलापूर। मला व माझ्या कुटुंबाला मारहाण करण्यात आली आहे याबाबतची तक्रार जोडभावीपेठ पोलीस स्टेशनमध्ये देण्यास गेलो असता तिथे तक्रार घेतली नाही म्हणून वकील प्रशांत नवगिरे यांच्या वतीनं मला व माझ्या परिवारावर झालेल्या हल्ल्याबाबत कोर्टानं 19 आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास करण्याचे आदेश जोडभावीपेठ पोलीस स्टेशनला दिलेत। त्याप्रमाणे जोडभावीपेठ पोलीस स्टेशन येथे पोलिसांनी 19 आरोपीविरोधात अटक केलेली नाही, सदर आरोपीकडे कोणताही तपास केला नाही। मी फिर्याद दिल्याचा आरोपींना समजताच 19/4/2023 रोजी यातील फिर्यादी आरोपी सूरज बिडबाग यांनी कोर्टात फिर्याद दाखल करतो का, पोलिसांना मॅनेज करतो, पोलीस माझ्यासोबत आहेत, तू आमचं काही वाकडं करू शकत नाही असं म्हणून मला व माझ्या भाऊ विश्वभूषण कांबळे या शिवीगाळ केली आहे, तुम्हा सगळ्यांना खल्लास करतो अशी धमकी दिली आहे। याबाबत मी दिनांक 20/4/2023 रोजी आयुक्त कार्यालयाकडे तक्रार अर्ज दिलाय। हे आरोपी गुंड प्रवृत्तीचे आहेत, 2 महिन्यापूर्वी गुन्हा दाखल होऊनही तपास अधिकारी चक्रधर ताकबाते यांनी आरोपी विरोधात कोणतीही कारवाई केली नाही, त्यामुळे आरोपीचं धाडस वाढलंय, ते मला माझ्या परिवारास खल्लास करण्याची धमकी देत आहेत। श्री चक्रधर ताकबाते मला म्हणाले की कोर्टानं आम्हाला अटक करण्याचे आदेश दिले नाहीत, तो जाऊन कोर्टाला सांग, मला सांगू नको, आरोपी डोळ्यासमोर फिरताना दिसत असतानाही मला वरिष्ठ अधिकारी करणकोट यांचा आदेश असल्यामुळे मी त्यांना अटक करू शकत नाही। दाखल केलेल्या फिर्यादीच्या अनुषंगाने देखील योग्य तपास होताना दिसत नाही, तपास अधिकारी आरोपी विरुद्ध कोणती कारवाई करत नाहीत, आजही मला बघून घेण्याची, केस मागे घे म्हणून जीवे मारण्याची धमकी देत आहेत, यामध्ये आमचा जीवही जाऊ शकतो, वेळाअभावी आम्हाला न्याय मिळावा, अन्यथा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, मला व माझ्या परिवाराला न्याय मिळावी अशी विनंती। विश्वभूषण जगन्नाथ कांबळे, बुद्धभूषण जगन्नाथ कांबळे, विश्वरत्न जगन्नाथ कांबळे, प्रज्ञा कांबळे, रेखा बाळशंकर यांनी केली आहे। ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राईम महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा।